Aji, Aji. Baba मार. Baba, take a phone, video. Baba, take a photo, okay? Atava hit it, Baba, take a photo, okay? अच्छा तुम अच्छा मार. 1, 2. This way. This way. 1, 2, 3. Yay. Oh. दिल्ली गेला. 1, 2, 3. Yay! ताली बजाओ, ताली बजाओ. 1, 2, 3. Hey. Atava. 1, 2, 3. अरे नहीं. 1, 2, 3. गुस्सा येतो. बरं हे घ्या आता लागेल लगेच चल. नीट बघून बघ. ताली बजाओ. ये. Yes. 1, 2, 3. Oh, nine. 1, 2, 3. Yay. लागेल. 1, 2, 3. आली. राहू दे इथेच राहू दे. 1, 2, 3. Yay! वाह. 1, 2, 3. अरे क्या बात है. 1, 2, 3. क्या बात है, वाह. 1, 2,